विशाल देवीदास वाडेकर राहणार राहता यांच्या मालकीचे साकुरी गावातील नगर मनमाड हायवे लगत असणारे साई इनपुट नावाचे शेती मशिनरी दुकानासमोरील कंपनीचे थ्रेशर मळणी यंत्र हे ट्रॅक्टरला जोडून थ्रेशर मशीन 5 ऑक्टोबर 2023 रोजी 11:43 चोरीला गेलंय. याबाबत विशाल देवीदास वाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 6 ऑक्टोबर 2023 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये वरिष्ठांच्या आदेशानं पथक तयार करण्यात आलं असून सदर पथकामध्ये घटनास्थळी बारकाईनं पाहणी करून गेलेला माल याचं वर्णन तसेच इतर परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारांच्या माहितीद्वारे गुन्ह्यात 4 आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांच्यावर राहता पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 508/2023 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना विश्वासात घेऊन तपास केला गेला असता त्यांच्याकडून चोरीस गेलेले भूर कंपनीचे थ्रेशर मळणी यंत्र तसेच चोरी करताना वापरण्यात आलेला सामे कंपनीचा ट्रॅक्टर त्याचबरोबर पॅगो कंपनीची मालवाहतूक रिक्षा होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटारसायकल हिरो होंडा कंपनीचे पॅशन प्रो मोटारसायकल असा एकूण 10,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी सोमनाथ किसन कुदळे वय वर्ष 32 राहणार साकुरी विजय इंद्रभान घोगळ वय वर्ष 43 राहणार पिंपळच रेवन्नाथ वसंत डांगे वय वर्ष 29 राहणार कोराळे तसेच लहू सोमनाथ वायकर वय वर्ष 24 राहणार पिंपळवाडी तालुका राहता. सदर गुन्ह्यामध्ये या चारही आरोपींना तपासाकरिता अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला साहेब यांच्या सूचनेप्रमाणे तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर मॅडम यांच्या निर्देशानुसार माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी संदीप मिटके साहेब तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली राहता पोलीस स्टेशनचे PSI अरविंद गुंजाळ फौजदार बाळासाहेब सांगळे पोलीस कॉन्स्टेबल प्रभाकर शिरसाट सुधाकर काळोखे अशोक जिने रामेश्वर इंगळे नवनाथ अनारसे पोलीस नाईक कल्याण काळे गणेश गडाक अमोल नागले त्याचबरोबर विलास मोरे यांनी केलेली आहे. विशाल देवीदास वाळेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहता पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 508/23 भारतीय दंडसंहिता कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये त्यांच्या साई इनपुट ह्या शेती मशिनरीच्या दुकानामधनं भूर कंपनीचे थ्रेशर म्हणजेच मळणी यंत्र हे चोरीला गेलेले होते. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने घटनास्थळाला भेट देऊन 3 पथके तयार करण्यात आलेली होती. त्यामध्ये मिळालेल्या घटनास्थळावरील परिस्थितीजन्य पुरावे तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदार यांच्या सहाय्याने 4 आरोपींचा शोध घेण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून एकूण 10,00,000 मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. या निमित्ताने मी सर्व दुकानदारांना आवाहन करू इच्छितो की शेतीविषयक जे अवजारे आहेत यामध्ये एक बाब अशी लक्षात येते की ती मोठ्या प्रमाणात रोडवर ठेवलेले असतात, त्याला कुठल्याही प्रकारचं संरक्षण नसतं, तर त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावणे आणि वॉचमॅन ठेवणे हे खूप गरजेचं आहे. आरोपीतील मुख्य आरोपी हा पूर्वी ह्या दुकानामध्ये कामाला होता, त्यामुळे त्याला पूर्ण माहिती होती की नेमका मुद्देमाल कसा असतो, त्याची विक्री बाजारातील विक्री किंमत काय आहे आणि विक्री कुठे जाऊ शकतं, त्यामुळे त्यांनी सोबतच्या 3 आरोपींना सोबत घेऊन हा गुन्हा केलेला आहे. चोरी केल्यानंतर ते यंत्र विक्री करता नेणार होते, त्याबाबतची पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून विक्री करण्याच्या अगोदरच चोरीला गेलेल्या मुद्देमालासहित आरोपींना ताब्यात घेतलं.